पुणे शहराचे वैभव असणारे इम्प्रेस गार्डन हे सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी करण्याचा घाट राज्य सरकारने घातला असून या सरकारच्या धोरणाला मात्र स्थानिक रहिवासींनी मात्र विरोध दर्शवला आहे. पुणे शहरातील इम्प्रेस गार्डन हे गेल्या 350 वर्षापासून उभे असून उद्यानात अनेक वर्षापासूनची वडाची झाडे व इतर वृक्ष उभे आहेत. इम्प्रेस गार्डन हे 55 एकरमध्ये विस्तारित असून मुलांसाठी खेळण्याची साहित्य व ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क, बहुरंगी फुले असे विस्तारित आहे. या उद्यानाच्या 10.5 एकर क्षेत्रावर सरकारी कर्मचाऱ्यांना घरे बांधण्यात येणार असल्याचे अनेक सामाजिक संघटनांनी याला विरोध केला आहे. यामध्ये पुण्यातील हडपसर मेडिकल असोसिएशनने देखील सहभाग घेतला असून राज्य सरकारकडे उद्यान वाचवण्यासाठी पत्रव्यवहार करत असल्याची माहिती डॉक्टर राहुल झांझुर्ने यांनी दिली. नमस्कार, मी डॉक्टर झांझुर्ने. मी हडपसरमध्ये वैद्यकीय व्यवसाय करतो. मी हडपसर मेडिकल असोसिएशन ही महाराष्ट्रातली डॉक्टरांची सगळ्यात मोठी डॉक्टरांची असोसिएशन आहे, त्याचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. तर आमच्या डॉक्टरांच्या असोसिएशननी आता सध्या हा विषय थोडासा लक्ष घालायला सुरुवात केली आहे. मी थोडक्यात तुम्हाला विषय सांगतो. एम्प्रेस गार्डन हे हडपसरच्या बाजूला असलेलं एक जुनं गार्डन आहे. हे गार्डन ब्रिटिशांनी वसवलं होतं साधारण 150 वर्षापूर्वी. ह्या गार्डनची खासियत अशी आहे की ह्याच्यामध्ये जी झाडं आहेत ती साधारण 200 वर्षापासूनची जुनी आहेत. म्हणजे हे गार्डन तयार होण्याच्या आधी 50 वर्ष तिथं काही झाडं होती. इंग्रजांनी जगभरातून बरीचशी झाडं आणली, तिथं लावली, त्यामुळे त्याला बॉटनिकल गार्डन किंवा नैसर्गिकरित्या वैविध्यपूर्ण अशी झाडं असलेली झाडांचं गार्डन असं मानलं जातं. अजूनही देशाविदेशातून लोक तिथली झाडं बघण्यासाठी येतात. आमचं लहानपण पण तिथं झाडं बघून किंवा तिथला अभ्यास करून सगळ्यांचं गेलेलं आहे. तर सध्याच्या ट्रेंडप्रमाणे हडपसरमध्ये 10 ते 11 साधारण कचरा डेपो ऑलरेडी प्रचलित चालू आहेत. तो सध्या आमचा विषय नाही आहे, पण आमचा विषय आहे की ऑलरेडी हडपसरमध्ये एवढे कचरा डेपो असताना काही बागांमुळं थोडंसं आम्हाला त्या बागा फुफ्फुसांचं काम करतात, म्हणजे बफरिंग होतं, ज्याला डायल्युशन म्हणतो आपण. की थोडासा कचरा असेल आणि थोड्याशा बागा असतील तर कचऱ्यामुळं होणारा त्रास त्या बागांमध्ये डायल्यूट होतो, बफर होतो. दुर्दैवाने आता हा जो इथं सरकारी अधिकाऱ्यांची निवासस्थानं करायचा प्रोजेक्ट आहे, तर सुरुवातीला जेव्हा बाग तयार झाली तेव्हा ती 55 एकराची होती. नंतर इतरांनी म्हणजे रेसकोर्सनी 4-5 एकर बाजूने अतिक्रमण केलं किंवा मधून एक कॅनल गेला, इतर गोष्टींमुळं काही जागा गेली, त्याच्यामध्ये जवळपास 37 एकरच बाग राहिली. म्हणजे 55ची ती आत्ता सध्या अस्तित्वात 37 एकर आहे आणि जानेवारीमध्ये आलेल्या अध्यादेशाप्रमाणे तिथं 10.5 एकराचं गार्डन होतं. आम्हाला हीच गोष्ट पटत नाही आहे. ऑलरेडी MG रोडच्या आजूबाजूला जिथं सरकारी अधिकाऱ्यांची निवासस्थानं होती तिथं मॉल झाला आणि जिथं आता बाग आहे ऑलरेडी आहे 150 वर्ष जुनी, तिथं आपण सरकारी अधिकाऱ्यांची निवासस्थानं करतोय. तिथं समजा एखादं दुसरं विधायक काम, म्हणजे शाळा असतं किंवा इतर काहीतरी असतं, अनाथाश्रम, तर आम्हाला बोलायचा अधिकार नव्हता. पण तिथं फक्त राहण्यासाठी रेसिडेन्शियल फ्लॅट्स होत आहेत, ही गोष्ट कुठंतरी आम्हाला मनाला HMA खटकते. तर एक आरोग्याचा मुद्दा म्हणून हडपसर मेडिकल असोसिएशन ह्याचा तीव्र निषेध करत आहे. आत्ताच्या परवाच्या रविवारी आम्ही 100 डॉक्टरांनी तिथं जाऊन फलक घेऊन निषेध व्यक्त केला. झाडांना मानवी साखळ्या तयार करून आमचा निषेध आम्ही नोंदवला. तर आमची सर्व पुणेकरांना मागणी आहे की ह्या गोष्टी आपण कुठंतरी मोडीत काढल्या गेल्या पाहिजेत. आणि जी हडपसरनी मागं 1 वर्षापूर्वी हडपसर मेडिकल असोसिएशननी झाडाची पिशी तयार केली होती, आम्ही सगळे डॉक्टर दर महिन्याला 200-200 रुपये जमा करतो आणि दर महिन्याला हडपसरमधली कुठली तरी एखादी जागा दत्तक घेऊन तिथं 20 ते 25 झाडं लावतो. त्या झाडांची पुढं कशी निगा राखली जाईल हे बघतो. म्हणजे आपण सगळेजण कुठंतरी झाडं लावायचा जोपासायचा प्रयत्न करतोय आणि इथं उलट्या बाजूनी जी ऑलरेडी 150-200 वर्ष झाडं आहेत ती तोडून रेसिडेन्शियल वस्तीस्थानं तयार करतोय. इथं आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. ही माझी सगळ्यांना नम्र.
या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रशांत साने व ओंकार भालेराव यांनी घेतलेला. पुणे शहराचे वैभव असणारे इम्प्रेस गार्डन हे सध्या चर्चेचा विषय बनले आहे. गेल्या 350 वर्षापासूनची झाडे या ठिकाणी उभी असून राज्य सरकार या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासकीय निवासस्थाने या ठिकाणी उभारणार असल्याचे समोर येत आहे. परंतु या धोरणा राज्य सरकारच्या धोरणाला स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवून अनेक सामाजिक संकटला देखील या ठिकाणी सहभागी आहे. तसेच पुणे येथील हडपसर मेडिकल असोसिएशन देखील सहभाग घेतला असून राज्य शासनाला पत्रावर करणार असल्याची माहिती डॉक्टर राहुल जांजुरण यांनी महाराष्ट्र कॅमेरा ओंकार भालेरावसह प्रशासनासाठी महाराष्ट्र पुणे.